नमस्कार. ॲस्ट्रो आशा चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आनंदी आहात ना? आनंदीच राहा. आज आपण गुरु बदल जो झालेला आहे, मीन राशीमध्ये जो गुरु भ्रमण सुरू झालेला आहे 13 महिन्यांसाठी, मग याचा प्रत्येक राशींवरती काय परिणाम होतो हे आपण बघतोय. तर आता आपली चौथी रास म्हणजे कर्क राशीवरती गुरु भ्रमणाचा काय परिणाम होणार आहे हे आपण बघतोय. मुळात कर्क रास ही चंद्राची रास आहे आणि कर्क राशीमध्ये गुरु महाराज हे उच्चीचे होतात, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हो ना. उच्चीचं फळ कर्क राशीमध्ये गुरु महाराजांचं मिळतंय. मग अशा कर्क राशीसाठी गुरु हा त्याच्या भाग्यस्थानी आलेला आहे, म्हणजे नवमस्थानी आलेला आहे. मग नवमस्थान काय आहे? तुमचं भाग्य आहे, हो ना. तुमचं दूरचे प्रवास आहेत, धार्मिक प्रवास आहेत, हे सगळं आपण या भाग्यस्थानावरून बघतो. आणि अशा या भाग्यस्थानामध्ये गुरु महाराजांचं भ्रमण झालेलं आहे कर्क राशीच्या. ही अतिशय उत्तम चांगली गोष्ट आहे ही. आणि त्याच्यानंतर त्याची गुरु महाराजांची तिथून दृष्टी 5, 7, 9 ही दृष्टी आपण बघतोय. मग पहिली 5वी दृष्टी जातीये प्रथम स्थानावर म्हणजे कर्क राशीवरती, म्हणजे स्वतः प्रथम स्थानावरती गुरु महाराजांची दृष्टी जातीये. मग तुमच्यामध्ये आध्यात्मिकतेचं थोडं वलय निर्माण होणार आहे. तुम्ही जास्त अध्यात्माकडे जाऊ शकताय, देवदर्शन घेऊ शकताय, जप करू शकताय, काही चांगल्या गोष्टी अध्यात्माच्या तुमच्या डोक्यात येऊ शकतात, काही वाचन घडू शकतंय, काही पोथी वाचन घडू शकताय तुमच्या हातून, हो ना. हे अशा सगळ्या छान सुंदर गोष्टी अशा गुरु महाराजांमुळे होणार आहेत. त्याच्यानंतर 7वी दृष्टी जातीये तृतीय स्थान. मग तृतीय स्थान काय आहे? तुमची भावंड आहे, तुमचा शेजार आहे, तुमचं व्यवसाय आहे, तुमचे शेजारी आहेत, त्या तुमचे छोटे प्रवास आहेत धार्मिक, हे सगळे आपण तिथून बघतो. आणि गुरु महाराजांची दृष्टी म्हणजे तुमचे धार्मिक प्रवास नक्कीच होणार आहे. त्याच्यानंतरची पुढची दृष्टी आहे पंचम स्थानावर गुरु महाराजांची, म्हणजे मित्रमैत्रिणींना त्यांचे जोडीदार मिळू शकतात, अभ्यासामध्ये प्रगती होऊ शकते, ज्यांना संतती प्राप्ती हवी असेल त्यांना पुत्र प्राप्ती होऊ शकते. गुरु महाराजांची शुभदृष्टी येते पंचमावर, हो ना, कर्क लग्नाच्या सांगते मी. त्यामुळे हे खूप सुंदर असे परिणाम कर्क राशीला हे दिसून येणार आहेत पंचमस्थानाचे पण. म्हणजे हे पूर्ण 13 महिन्यांचं गुरु भ्रमण कर्क राशीला अतिशय सुंदर जाणार आहे. गुरु उपासना सोडायची नाहीये, गुरु दर्शन घ्यायचंय, गुरु महाराजांची उपासना करायची, गुरुचा जप करायचा, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. कसा वाटला हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. थँक्यू. शुभम भवतु.